आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्हा बदनाम झालाय, या बदनामीला कारणीभूत कोण आहे असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केला। खरं तर सुरू आहेत, विरोधी पक्ष सातत्याने त्याविरुद्ध आवाज उठवत आहे, परंतु हा आवाज उठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याला बदनाम करत असं सत्ताधाऱ्यांचा हे असतो, ओरड असते। परंतु आज एका संघटनेने सिंधुदुर्ग जिल्हा नशेमुक्त सिंधुदुर्ग झाला आहे, असं नशेयुक्त सिंधुदुर्ग झाला असं एक पत्रक छापलं, असा एक व्हिडिओ केला आणि त्यांनी नशे सिंधुदुर्गसाठी काय करता येईल यासाठी एक चर्चासत्र उद्या आयोजित केलं आहे। म्हणजे आम्ही सांगत नाही तर सिंधुदुर्ग जिल्हा कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये बदनाम झाला आहे आणि त्या बदनामीला कसं गृह खातं, पोलीस खातं आणि पालकमंत्री कसे जबाबदार आहेत हे आज त्यांनी दाखवलेलं आहे। त्यामुळे आम्ही बदनाम करतो पेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा कसा बदनाम झाला आहे हे आता उघड झालं आहे।